मग चड्डी चालू आहे व्हिडिओ चालू आहे. बाबाचा असं झालं, इज्जत सांभाळू या जान बचालू. हा हे बघा असंच पोहतो मी पण. मोठी आठवण आहे. हा बरोबर. डुबकी मारताना काढायची होती तुम्ही. ते काय माहिती डुबकी मारणार तेव्हाच व्हिडिओ केला. तुम्हाला कधीच बोलतो मी चालू करा. माणूस खाली पोहोचला ना कधी पण उडी मारतो. किशोर भाऊ मागे बघा 1 मिनिट.